ते म्हटले की वेगवेगळे द्यायचे हो ना चर्चा करायची का विचार विनिमय होणार आहे का श्रीकांत आणि माझी पहिली भेट मसुरी मध्ये झाली होती आई वडिलांसोबत आम्ही ते त्यांच्याकडे थांबा पहिली भेट मसुरी मध्ये झाली त्यांची फॅमिली आली होती घरी खूप रिटिंग घ्यावं लागणार आहेत पण तुम्हाला माहिती श्रीकांत यांचं घरचे फॅमिली नाही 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 घरची फॅमिली झालं एंगेजमेंट आणि प्री वेडिंग मुळे आम्हाला एकमेकांचा स्वभाव जाणून घ्यायला मदत झाली स्पेशली आणखी दादाची फार मदत झाली सगळं रेकॉर्ड होत का नाही जिस पल से देखा है तुझको मन ये पगल गया रे पीछे पीछे देखो तेरे हद से निकल गया आमची पहिली भेट मसुरी इथे झाली होती मी आई वडिलांसोबत गेली होती मसुरीला जिस पल से देखा है तुझको मन ये पगल गया रे पीछे पीछे देखो तेरे हद से निकल गया रे तू जहां मसुरीमध्ये पहिल्यांदा पाहताना एकदम ती अशी खूप शाय वाटत होती बोलत नव्हती खूप कमी शब्द बोलायची थोड्या दिवसानंतर मेसेजेस सुरू झाली भेटल्यानंतर नंबर एक्सचेंज झाली खूप टाइम लागला नंबर एक्सचेंज होण्यासाठी पण झाले नंतर व्हॉट्सअप चॅट सुरू झाले आणि नंतर थोड्या थोड्या दिवसांनी हळूहळू एकमेकांचा स्वभाव जाणून घेतला आम्ही
एक सुखी रोटी भाए मन मस्त मगन मन मस्त मगन बस तेरा नाम दोहराए मन मस्त मगन मन मस्त मगन बस तेरा नाम दोहराए तो चाहे भी तो भूल न पाए मन मस्त मगन मन मस्त मगन बस तेरा नाम दोहराए मन मस्त मगन मन मस्त मगन तेरा नाम। एंगेजमेंट नंतरच्या 3-4 महिन्यामध्ये खूपच क्लोज आलो आम्ही। तर सुरुवातीला ज्यावेळी फॅमिली पाहायला आली होती तर फॅमिलीला सगळं आवडलं होतं, तर या फॅमिलीचा स्वभाव वगैरे आवडला होता, पण माझ्या मनामध्ये एक डाऊट होता की आपल्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये आणि यांच्या स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगमध्ये थोडासा फरक आहे असं मला वाटायचं, आणि तो गॅप फील होईल का नाही असं मला एक तो एक पहिल्यापासून डाऊट वाटायचा, आणि नाही झाला तर त्याची नंतर प्रॉब्लेम क्रिएट होतील याची भीती पण वाटायची। पण फॅमिलीमधल्या यांच्या फॅमिलीमधल्या सगळ्या मेंबरचा स्वभाव असा होता की असं कुठं जाणवलं नाही आहे आम्हाला की कुठे गॅप आहे, त्यामुळे दोन्ही फॅमिलीमध्ये चांगलं अंडरस्टँडिंग डेव्हलप झालं। जो तेरा है सांवरे ढोलारे दिन सवेरा है सांवरे ढोलारे चुनरी आई माझी भरपूर काळजी घेते आणि मी आईची काळजी घेईन, आणि वहिनीचं फारच वहिनीचा स्वभाव तर खूपच छान आहे। लागी रे
मम्मी पप्पा तुम्ही काळजी करू नका, इथे जसं तुम्ही सांभाळत तसंच तिकडे श्रीकांत पण काळजी घेतील माझी, आणि इथे जशी मी राहिली तशी तिथे पण व्यवस्थित राहील. अजिंक्य भांडणं करू नको अनिता सोबत, मम्मी पप्पांना पण भर त्रास देऊ नकोस तू. आज फायनली लग्न होते, माझ्या जीवनाचा सगळ्यात अत्यंत महत्त्वाचा हा क्षण आहे, खूप आनंदाचा क्षण आहे दोन्ही फॅमिलीसाठी. म्हणतात ना की आमच्या फॅमिलीने देखील आणि किंवा आमच्या गावातले बरेचसे लोक आले, त्यांनीही कधी आयुष्यामध्ये इमॅजिन केलं नव्हतं की असं काही पाहायला मिळेल, पण ते ॲक्च्युली घडत आहे आणि त्याचा मी एक मेन पार्ट आहे, त्यामुळे त्याचा मला अभिमान देखील वाटतो. किस्मत से मिला तू. मला अगोदर वाटायचं की ती हेजिटेट करते काही गोष्टींसाठी, तर मला वाटायचं की आपण प्री वेडिंग केल्यानंतर थोडंफार आईस ब्रेकिंग होईल चांगलं, म्हणून माझी इच्छा होती की प्री वेडिंग करावं. मग प्री वेडिंगमध्ये बऱ्यापैकी आम्हाला टाईम भेटला बोलण्यासाठी वगैरे समजून घेण्यासाठी. बातें तेरी तसल्ली दे जाए, आदतें तेरी सुकून दे जाए. इंतजार में छुपा था दिल, हम सफर तू बन गया है. तर ह्या गोष्टी सगळ्या एवढ्या कमी वेळात सगळ्या जुळून येण्यामागचं मेन कारण म्हणजे साहेबांचं अंडरस्टँडिंग आहे, ते खूप या गोष्टीसाठी कारणीभूत आहे, मदतगार आहे. कारण त्यांनी राजकारण आणि फॅमिली हे दोन्ही टोटली सेपरेट ठेवलं,
आणि फॅमिलीला ऑलवेज प्रायोरिटी देतात ते, त्यामुळे असं कधी त्यांच्याबरोबर राहताना वागताना असं कधी वाटलं नाही की ते माजी मंत्री आहेत, पॉलिटिशियन आहेत. त्यामुळे तो एक कम्फर्ट झोन खूप लवकर डेव्हलप झाला दोन्ही फॅमिलीमध्ये. आणि आज फायनली लग्न होते, त्यामुळे मीही त्यांना एक आश्वासन देऊ इच्छितो की माझ्याकडून असेल, त्यांनी जो डिसिजन घेतला आहे, आमच्या दोन्ही फॅमिलीने एकत्र येऊन डिसिजन घेतला आहे, त्याचं कधी रिग्रेट होणार नाही आहे त्यांना. आणि त्यांना जसं वाटतं की त्यांची मुलगी अशा वातावरणात राहावी, तसं वातावरण देण्याचं मी आटोकाट प्रयत्न करेन. आणि तिला असं कधी दुसरं घर असं फील नाही होणार याची काळजी. Oh.